स्वार्थी लोक आहेत की ज्यांचा स्वार्थ काय असतो की ह्याचं आता गोव्याच्या जवळ आहे, गोव्याचा एअरपोर्ट झाला, जमिनीच्या किमती वाढल्या, त्यांचा डोळा जमिनीवर असतो. हे काय करत असतात, त्यांना कमिशन देऊन जमिनी विकायच्या असतात. त्यांना काय करायचं असतं, त्यांना मोठी मोठी कॉन्ट्रॅक्ट पाहिजे असतात. त्यांना काय पाहिजे असतं की लोकांकडून खंडणी वसूल करायची असते. त्यांना ज्या ठिकाणी पीडब्ल्यूडीचे आणि आमच्या इरिगेशनचे टेंडर चालतात तिथं जाऊन बघा, बाउन्सर पाठवतात ही लोक. मी इथं तुमच्यासाठी उभा आहे, तुमच्या हिताचं रक्षण करायला मी उभा आहे. दुसरं कोणी त्यांच्यासमोर नतमस्तक होते, कारण त्यांच्याकडे पैसा आहे. 20-20 कोटी रुपये खर्च करून मला पाडणं एवढं सोपं नसतं. मी साईबाबांचा भक्त आहे, देवांच्या कृपेने आणि तुमच्या प्रेमाने मी इथं उभा आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आपला हक्क कधी सोडू नका. असल्या स्वार्थी लोकांना कधीही थारा देऊ नका. त्यांचं पूर्व चारित्र्य बघा काय आहे ते, काय काय त्यांनी बळकवले ते बघा. आणि म्हणून जे लोक रस्त्यावर स्टॉल घालून तिथं धंदा करत होते, राणे साहेबांच्या कृपेने आज गडगंज पैसा आला म्हणून वाटेल तशी मस्ती करायला लागली, तर ती मस्ती आम्ही सहन करणार नाही. 3-3 पिढ्यांची श्रीमंती सोडून ज्यावेळेला मी राजकारणामध्ये येतो त्यावेळेला सर्वसामान्य लोकांचा विचार घेऊन आणि त्यांच्या हिताच्या रक्षणासाठी आलो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.